आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सवंदी घाटात गॅस टँकर उलटला, गॅस गळतीमुळे महामार्ग ठप्प, तब्बल 12 तासानंतर वाहतूक सुरू. तवंदी घाटात गॅस घेऊन निघालेला टँकर पलटी झाल्याने, गॅस गळती सुरू झाल्याने खबरदारी म्हणून या मार्गावरील वाहतूक रोखण्यात आली होती. तब्बल 12 तासानंतर वाहतूक सुरळीत झाली. केरळ कोचीनहून प्रोपोलिन प्रकारचा गॅस घेऊन जाणारा टँकर क्रमांक MH04FU5396 हा पुणे बंगळूर महामार्गावर तवंदी घाटात हॉटेल व्हाईट हाऊस पासून 500 मीटर अंतरावर पलटी झाला. अपघातात रणजित सिंह वय 40 राहणार पंजाब व क्लिनर जितेंद्र शर्मा वय 30 राहणार प्रतापगड उत्तर प्रदेश हे दोघे जखमी झाले आहेत. यानंतर काही वाहनधारकांनी जखमींना बाहेर काढून महात्मा गांधी रुग्णालयात दाखल केले. टँकर पलटी होताच टँकरचे झाकण उघडल्याने गॅस गळती सुरू झाली. गॅस एखाद्या कारखान्याच्या बॉयलर सारखे बाहेर पडत असल्याने वाहनधारकात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे खबरदारी म्हणून घटनास्थळापासून 500 मीटर अंतरावर सर्व वाहने रोखण्यात आली होती. यामुळे सुमारे 7 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. हा अपघात झाल्यानंतर बेळगावकडे जाणारी वाहतूक निपाणीतून चिकोडी मार्गे तर कोल्हापूर दिशेने येणारी वाहतूक संकेश्वर मार्गे वळवण्यात आली. निपाणी मंडल पोलीस निरीक्षक किशोर भरणी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अग्निशामक दलही घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेची संपूर्ण निपाणीत चर्चा सुरू होती. घटनास्थळी भीतीचे वातावरण पसरले होते. महानकारी न्यूज साठी तवंदीहून शिवाजी भोरे.